नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आपण बार्बेक्यू पासून काही पदार्थ तयार केलेले नॉनव्हेजचे आणि नुसतं आता एवढं महागाचा तुम्ही बार्बेक्यू घेता तर हे बार्बेक्यू घेतल्यानंतर फक्त चिकन टिक्का किंवा मलाई टिक्का असे प्रकार न करता त्याच्यात भरपूर काही वेगवेगळे प्रकार होऊ शकतात। जसं पनीर टिक्का आहे, त्याच्यात पनीर शास्लिक आहे, मशरूम आहे, पोटॅटो आहे, व्हेजिटेरियन लोकांसाठी बरेच प्रकार त्याच्यात होऊ शकतात। किंवा थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा तुम्ही जेवायला बसता डायनिंग टेबलवर छोटंसं बार्बेक्यू घेऊन बसायचं, त्याच्यावर ही स्टिक्स ठेवायची आणि तुम्हाला एखादा पदार्थ काही वाटेल तर नुसतं असं याला छान असं शेकायचं आणि जेवता जेवता थंडगार हवेमध्ये जेवणाचा बार्बेक्यूचा आनंद घ्यायचा। तर असाच एक छान प्रकार आपल्याला करायचा। आजच्या भागात सुरुवात करायची। सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा स्वागत करू प्राजक्ता शाहपूरकर यांचं। प्राजक्ताजी नमस्कार। नमस्कार। या आज आता या बार्बेक्यू मध्ये आपल्याला काय बनवायचं आहे? आता चिकन टिक्का पण शिकलो। हो, आता मुर्ग मलाई कबाब। चला बनवूयात मुर्ग मलाई कबाब। नाव, आडनाव, वडिलांचं नाव सगळं आहे, पण साहित्य बघा। बोनलेस चिकन, दही, फ्रेश क्रीम, बटर, कांदा उभा चिरलेला, लसूण पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट, नुसता हिरवी मिरची पेस्ट करून घ्यायचं आणि ब्लॅक पेपर पावडर आहे, वेलदोड्याची पूड, आल्याची पेस्ट, चीज आणि बेसन। चला आता मॅरिनेशनची तयारी सुरू करूया। पहिला आपल्याला बेसन भाजायचं आहे, त्याच्यासाठी बटर लागेल। अच्छा, अजून थोडं। मुर्ग मलाई कबाब आहे, मेल्ट इन द माउथ असं डिश आहे ती। त्याच्यात थोडंसं बेसन छान भाजून घ्या। तोपर्यंत मी ह्याची पेस्ट करून घेते। आता आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहे मिक्सर। चलो आता मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य परत दाखवते। कांदा घ्यायचा आपल्याला। आता हा कांदा घेतलाय, ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट। हे तिखट नाही करायचं आपल्याला जास्त, त्यामुळे हिरवी मिरची फार नाही घालायची। नंतर आल्याची पेस्ट एक अर्धा चमचा, लसूण एक चमचा, ब्लॅक पेपर पावडर आणि वेलदोड्याची पूड ही जरा जास्त घालायची, एक अर्धा चमचापेक्षा जास्त। आता ह्याची आपण याच्यात फक्त एक टिप मी देतो। टिप अशी आहे की आपण मुर्ग मलाई टिक्का असं नाव आहे, तर मलाई म्हटलं म्हणजे मग पांढरा रंग पुढ्यात येतो, पण सध्या लाल कांद्याचं चलन जास्त आहे, लाल कांदे दिसतात। मग समजा तुम्हाला पांढरे कांदे जर दिसले मिळाले तर तेही वापरू शकतो। चला आपली पेस्ट तयार झालेली आहे। आता ह्याच्यामध्ये पहिला आपण चीज किसून घेऊ। ठीक आहे। ओके, हे चीज आपण किसून घेतलं। आता आपलं चीज किसून झालंय। आता ह्याला आहे ना आपण छान हाताने स्मॅश करायचं। बरं। आता आपण चिकन टिक्का वगैरे मध्ये विनेगर किंवा लिंबू रस घालतो, ह्याच्यात कसं चीज आहे त्यामुळे चीजचा आंबटपणा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे विनेगरची गरज नाही। पण ज्यांना आवडतं म्हणजे विनेगरची टेस्ट तर त्यांनी थोडंसं विनेगर घातलं तरी चालेल। हे असं चीज छान मऊ करून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये आपण फ्रेश क्रीम घालू, बस, दही, आता हे मॅरिनेशन झालं। आता ते मिक्सरमध्ये आपण वाटून ठेवलेलं मॅरिनेशन आहे ना ते पण ह्याच्यात घालू, बस। ओके, आता हे बेसन घालायचं। बेसन घालायचं आणि मीठ, भाजलेलं बेसन। ओके, मीठ चवीनुसार। मीठ घालताना फक्त एवढं लक्षात ठेवा की चीज मध्ये आपण मीठ ऑलरेडी घातलेलं आहे। आपण म्हणजे चीज मध्ये मीठ असतंच। आपलं मॅरिनेशन तयार। आता ह्याच्यात काय करायचं, पहिला ह्या टिश्यू पेपर मध्ये आपले हे जे बोनलेस पीस आहे आपण छान धुवून घेतलेले आहेत ते ह्याच्यात ठेवायचे। का तर ह्यातलं जे एक्सेस पाणी आहे ते सगळं निघून जायला पाहिजे। तुमच्याकडे किचन टॉवेल असेल छान तर त्याच्याने सुद्धा आपण थोडक्यात हे ड्राय करायचे पीसेस। ओके, छोटी पण फार महत्त्वाची टिप आहे की ज्यावेळी आपण
मॅरिनेशनला चिकन टिक्का टाकतो तर हे चिकनचे पीसेस फुल्ली ड्राय करून घ्यायचे, जेणेकरून तो मसाला जातो त्याला व्यवस्थित चिटकेल. आता हे पीसेस जे आहेत हे आपण आपल्या मॅरिनेशनमध्ये, आता हे आपण जे मॅरिनेशन समजा करून ठेवलं आणि मला उद्या पार्टी करायची तर ते हे फ्रीजमध्ये राहील. हो, फ्रीजमध्ये तुम्ही हे मॅरिनेशन म्हणजे पूर्ण चिकनला लावून जरी ठेवलं 24 आवर्स ठेवलं तर आणि टेस्टी होत आहे. पण समजा जर तुम्हाला मॅरिनेशन एक 8-10 दिवसासाठी जरी ठेवायचं असेल तर चीज, दही, क्रीम हे त्या दिवशीच घालायचं. हां, पण नुसतंच मॅरिनेशन करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता बाकीच्या गोष्टी. आता हे आपण छान एकत्र करू आणि आज एक अर्धा तास आपण ह्याला मॅरिनेट करू. म्हणजे कमसे कम एक अर्धा तास तरी ह्याला टाइम द्यायला पाहिजे. शेगडी यामध्ये आपण कोळसा भरलेला आहे आणि हा कोळसा तर तालावर म्हणजे जिथे लाकडं मिळतात अशा ठिकाणी मिळतो आणि कोळसा तुम्ही घेऊन नंतर हे पेटवण्या जे आहेत म्हणजे ज्यांना शेगडी पेटवता येते त्यांना तर पेटवता येईल किंवा मग इथले इथे पेटवताना मी काय केलं की मी कापूर घेतला आणि कापूरने हे पेटवून देऊ आणि थोड्या वेळात हा कोळसा जो आहे तो छान पेटेल. अशा प्रकारे आपले कोळसे जे आहेत ते छान पेटलेले आहेत. आता हे मलाई मुर्ग कबाब आहेत ना, हे आपण आपल्या स्कीवर्सला पहिला लावून घेऊ. आणि ह्याच्यावर बार्बेक्यूवरती भाजायला ठेवू. चला, हे छान झालेलं आहे. त्यावर आता काय बटर, थोडं बटर. हां, ही जी रेसिपी आहे ना सर, तुम्हाला सांगते सर, जिभेवर ठेवल्यावरती ते चिकनचा पीस मेल्ट व्हायला पाहिजे. बा, म्हणूनच त्याचं नाव मुर्ग मलाई कबाब. क्या बात आहे. आम्ही मास्टर रेसिपीजमध्ये पारंपरिक पद्धतीची भांडी वापरतो. लोखंडाची, पितळेची, तांब्याची, कास्याची आणि ही सगळी भांडी जी आहेत ती आमच्या घरचं कलेक्शन आहे आणि एकूण त्याचं जे महत्त्व आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आणि मी सुद्धा वेळोवेळी सांगत असतो की तांब्यामध्ये, पितळेमध्ये जे काय मिनरल्स असतात ते आपल्याला अन्नाच्या द्वारे मिळतात. मुद्दाम आपण त्याला घ्यायला जात नाही आणि त्याची चवसुद्धा छान होते. त्याच्यानंतर गॅसची बचत असते. तर ही भांडी तुम्ही लोक मागता आणि म्हणूनच आम्ही मास्टर रेसिपीजचं ऑनलाईन स्टोअर उघडलं. तर त्या स्टोअर उघडण्यामागचं श्रेय, त्याची प्रेरणा सगळे तुम्ही आहात. तर तुम्हाला मनापासून धन्यवाद. तर नुसतीच ती भांडी देण्यापेक्षा अजून काय नवीन या भांड्यांमध्ये आलेलं आहे असा सुद्धा आम्ही प्रयत्न केला आणि त्यामध्येच आम्हाला बरंच काय काय मिळालं. तर ही सगळी भांडी तुम्हाला आता मास्टर रेसिपीजच्या ऑनलाईन स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत आणि त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, बघा, लिस्ट चेक करा, भांडी बघा, किमती बघा आणि ऑर्डर करा.